आम्हाला फक्त स्वभावाने छान पाहिजे होता, शांत पाहिजे होता आणि आम्हाला म्हणजे बाहेर असं म्हणजे बाहेर मेळाव्यातला असं नाही, म्हणजे आपल्या घरगुती जसं आमची फॅमिली एक मिळवणं आहे तशी ती पण पाहिजे. हां, आमच्या मुलांसारखंच सगळी घरातली माणसं हसून खेळून असावी. या आमच्या सगळ्या तावा आणि इलू मे महिन्यातली लग्न खूप झाली, साखरपुडे पण झाले, पण अजूनही एक साखरपुडं वाचलो होतो तर यासाठी इलव खय दहीसरला आणि दहीसरला इलव आणि हो या साखरपुडा यो बघा. आणि कोणाचो हा तर आम्ही हो वहिने आणि तो हा आमचो दीर. म्हणजे अजून संकेत. एक दीर बाकी असा, अजून एक दीराचा साखरपुडा झाला, अर्धा लग्न झाला. त्या लग्न अटेंड करूचा तर यावा लवकर यावा. मालवणी पद्धतीत तो साखरपुडा काही जणांचा बघूची होतो आणि काही जणांनी रिक्वेस्ट केलेले आणि की आमका माहिती नाही का असं करतात साखरपुडा, तर वायस ती काय आहे ती. हा तर तुमका दाखवतो आमच्या मालवणी लोकांमध्ये साखरपुडा कसं केलं जातं. उखाणे ते लग्नात तर येतलेच, पण साखरपुड्याची जी पद्धत असता, रीतभात असता आपली मालवणी, ती बघूची आता यावा लवकर. होय महाराजा, अँकरची ओपनिंग तर झाली, आता जरा मंचाकडे नजर टाका. काय गोड दृश्य दिसतंय बघा. मंचाच्या एका बाजूक हे बसले ते आमचे नम्रताचे म्हणजे नवरीकडचे नातेवाईक हो, हसरे सुशोगात आणि एकदम तयारीत. आणि दुसऱ्या बाजूक जे ताट मानून बसलेत ना ते आमचे संकेतचे म्हणजे नवरदेवाकडचे मानकरी बरं का. मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम ऑनलाईन करतोय. मुलगा आणि मुलगी दोघांना दाखवतात. ठीक आहे. आता बघा आमची कोकणची लक्ष्मी, सुंदर साजरी आणि लाजरी नम्रता ही का मंचावर आणल्यात आणि नवरी दाखवतो कार्यक्रम आता सुरू झालो. हा लक्ष देऊन ऐका आणि लक्ष देऊन बघा सुद्धा. आपल्या नवरीचं रूप बघून नवरदेवाकडच्या सगळ्यांच्या डोळ्यात कौतुक. हिला की नाही काय देखणी दिसता हा नम्रता. मी आज नाही हा, सगळीच कौतुका करी होती नम्रताची. आता बघा आपलं संकेत म्हणजे आपलं नवरदेव हो, त्याचं मान सुरू झालो. नवरीकडचे लोक आमच्या संकेतचा मानपान करताय. आमचं संकेत पण एकदम रुबाबदार दिसता की नाही, खाली कमेंट करून सांगा. जणू काय कोकणचो राजाच बसलो मंचावर. आम्ही कोण म्हणून विचारतास? आम्ही सरोज आणि स्नेहाच्या नवऱ्याचे मामा लागतात ना, त्या मामाच्या मुलाकडचे आम्ही. आमचे मामा नाही हो, आमच्या नवऱ्यांचे मामा. हे बघा या एक मामी आता तुम्हाला आमच्या आमच्या सासरकडच्या माणसांचा ह्या साखरपुडा जो आहे ना परिवार आहे, बागवे परिवार. हे बघा या आमच्या मामी. आता मालवणी एकदम बोलतो. शेवटची मामी असा ना, तिच्या झिलाचं लग्न असा तर येवा तुम्ही तुमका दाखवतो कोणती साखरपुडा लग्न नाही. कुठली मामी आणि कुठले मामा ज्याच्या जिल्ह्याचा जो साखरपुडा असा म्हणजे अर्ध लग्न जसं सांगितलं आणि त्याच्या पद्धती तुमका रीतीभाती जाणून घ्यायचे होते ना, तसे या मामीची खूप इच्छा की बाबा मालवणीत बोला. मालवणीत बोला. तुम्ही मी सुद्धा तुझे बोला. सगळे मालवणीत व्हिडिओ हा. बघतोय, मग वाईट- अशी इल्या सांगितलंय. वाईस तुम्ही सुद्धा आता मालवणी बोला. काय बोलू? हा काय बोला. आवडतात वगैरे काय? मी तुमचे व्हिडिओ बघतोय, मला सगळे आवडतं म्हणून मी परत वा वा बघतोय. वा. आणखीन काय दाद वही तुमका? ओम पूर्णमदः मग आता पुढे काय हो, जाऊ नका पुढे असा. आता जरा इकडे बघा महाराजांनो, ही असा आमची कोकणची खरी संस्कृती आणि परंपरा. दोन्ही बाजू कशी जय्यत तयारी केली हा बघा. पाटावर विड्याची पानं, त्यावर फुलं, पेढे, सुबक मांडलेले हे देवाचे नारळ. कोकणात कुठल्याही शुभकार्याची सुरुवात या पारंपरिक मांडणीशिवाय आणि कुलदेवतेच्या स्मरणाशिवाय पूर्णच होत नाही. आणि ही बघा मांडणी तर झाली,
आता वेळ आली हा कोकणच्या सर्वात पवित्र विधीची म्हणजे गारणं घालण्याची. चला तयार आहात ना गारणं घालू? पाहुण्याची माझी आई आज नम्रता विजय वरण तुझा साखरपुडा निमित्त इथे तुझा दोघींचा पण नारळ आपल्या काढलेला माणसू मान्य करून घ्या. त्यांच्या पुढील वाटचाल सुख संपत्ती चांगलं मार्ग भेटून दे महाराजा आणि सुखाचा होऊ दे. एकाच एक स्वतःचे पण महाराजा उभे राहा महाराजा. त्याचप्रमाणे बाबा ब्राह्मण देव महाराजा आज बाबा नम्रता वारंगीचा साखरपुड्याच्या आणि तुझी आठवण आलेला तू मान्य करून घे. तुझ्या प्रोत्साहाच्या कमी भट्ट दे करून दे महाराजा. तुझा आशीर्वाद जाऊन दे महाराजा. अशी देवाच्या चरणी साकडं घातला जात आहे. गाराण्याचा तो सूर ऐकलो की अंगावर अगदी शहारे येतात. दादा बाबीने आपल्या मुलाचा साखरपुडा बंद आम्ही मला माझा पाण्याच्या वेळी ठेवतो असं घराला कोणी ठेवला काढलं होते मान्य करून घेईल. होय महाराजा, देव कार्याच्या पाया पडून झाला. आणि आताही बघा आमच्या नम्रताक मुलाकडची मानाची साडी दिली जाता. कोकणात या साडी खूप मोठो मान हा माहित आहे तुमका? का दितात म्हणून विचारतास? सांगतो. तर मुलाकडच्या आपल्या घराची लक्ष्मी म्हणजे येणारी सून म्हणून तिचा हक्कानं स्वीकार करतात म्हणून ही साडी दिली जाता. आणि परंपरा बघा आमची, मुलाकडच्यांनी दिलेली हीच साडी नेसून नवरी पुढच्या मुख्य साखरपुड्याच्या कार्यक्रमात बसते. हा, नवरा नवरीसाठी नाही हा. नवरा नवरीसाठी नाही हा. खास आमच्यासाठी आहे, परत तिच्यासाठी. ही आमची बहिणी, आमचे जे हे आहेत ना दोघांचे हे त्यांच्या मामे भावाची मामेसून म्हणजे आमची बहिणी. आणि ही आहे आमच्या सासूची आमची आवशी आवशीची बहीण. आता चला आपण पुढे आज कसा वाटला तो सांगा. आता सांग. आज वेळ लेकीचं म्हणजे साखर- आनंदाचा दिवस आहे आज. फक्त मुलगी आपली सुखात राहावी हीच इच्छा. तुम्ही मुलगा बघताना आजकाल ना खरं सांगू आपल्या मालवणी लोकांमध्ये या जिथे जायचं ना तिसर खूप असं ऐकतंय हा की मुलगे नाही, लग्नाला मुलगे आहेत पण मुली देत नाही. पण आज आपण ह्या काकींकडनं ऐकून घेऊया की जेव्हा आपली मुलगी आपण म्हणतो की आपल्या मुलीच्या लग्नाला उभं केलं जातं मुलीला, तेव्हा तुमच्या काय भावना असतात की आपल्याला कसा जावई हवा किंवा आपल्या मुलीसाठी योग्य जोडीदार कसा हवा? म्हणजे तुमका सुद्धा कळताला की तुम्ही म्हणतात ना मुली दिनत नाही, पण मुलींच्या काय अपेक्षा असतात किंवा मुलींच्या आईच्या काय अपेक्षा असतात आज आईकडनं जाणून घेऊयात. तुमची काय अपेक्षा आहे की आपला जावई कसा हवा किंवा मुलीची हा म्हणताना तुम्ही काय विचार केला? जावई हवा. आम्हाला फक्त स्वभावाने छान पाहिजे होता, शांत पाहिजे होता. आणि आम्हाला म्हणजे बाहेर मेळाव्यातला असं नाही, म्हणजे आपल्या घरगुती जसं आमची फॅमिली एक मिळवणं आहे तशी ती पण पाहिजे. हा, आमच्या मुलांसारखंच सगळी घरातली माणसं हसून खेळून असावी. तसाच असा तुमचा जसं वय होतं ना तसंच गावलं असं. म्हणजे आमचं जावई. आजकाल जसं चालला ना की म्हणजे मुलींसाठी हुंडाबळी किंवा मुलींचा जो सासरी छळ काय आहे? केला जातो असा जो खूप साऱ्या गोष्टी आपण आजकाल ऐकतोय. पण ह्या काकींकडनं कळलं की श्रीमंत जावई नको, मला फक्त सुस्वभावी आणि चांगला मुलगा हवा. ही खरंच आहे प्रत्येक असा आम्ही त्याची वहिनी हवा आणि आम्ही तो लहान असल्यापासूनचा माहिती आहे. तुम्ही ऍडजस्ट करून घ्या, हेच आमची अपेक्षा असा आहे. आणि घेतलं रवतला आता चांगला बघा त्यांच्या- आम्ही देतो तुमका. अगदी भावना उकळून आल्या सासू ते. त्यांच्या डोळ्यामध्ये आता अर्धा लग्न झालं तर एवढा झाला, आता लग्न होता. चला आता इकडे पण तिच्या वहिनी आहेत वाटतं. त्या ओठी म्हणते. वहिनीचं नाव पण नम्रता. नाही मी सख्खी वहिनी नाही. सख्खी नाही तर पण वहिनी आहे. हा, सख्खी नाही आम्ही हा. म्हणत. आम्ही कोणाला सख्खीने चुलत नाही. आम्ही पूर्ण सगळी फॅमिली आम्ही एक सख्खी एकच. मी गावांना पण सांगते आणि माझ्या सोनांना पण सांगते, तुम्ही सख्याने चुलत नाही म्हणायचं, एकच म्हणायचं. हा हीच फॅमिली आमची. हा. प्रॉपर्टी मग तुमची श्रीमंत नाही, आपण एक मिळानं मुठीने राहतो ना, ही श्रीमंत. बरोबर काकी आवडला तुमच्याशी बोलून. आम्हालाही भरून आलं.
मुलांनी दिलेली साडी नेसून जेव्हा आमची नम्रता मंचेवर आली तेव्हा तिचे रूप बघून सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खेळल्या. आणि आतली एक गोष्ट सांगू का, या साडीची पसंती आमच्या नवरदेवाने म्हणजे संकेतनेच केली. हा, आता पुढे सुरू झालो हा मुलांच्याकडचो सुवासिनीकडून नम्रताची ओटी भरूचो मुख्य कार्यक्रम. तांदूळ, नारळ, खण आणि सुवासिक फुलांनी नम्रताची ओटी भरली जाता. हा, कोकणी परंपरेनुसार ओटी भरणे म्हणजे येणाऱ्या लक्ष्मीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि वंशवृद्धी लाभो असा आशीर्वाद देणे. हा, खूप मोठं कारण आहे हा यामागचं. कोकणच्या या पारंपरिक रीतिरिवाजाचे आणि साडी ओटीचे सुंदर क्षण जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की तुम्ही खाली कमेंट करून सांगा. हा, पुढे काय धमाल झाली. होय महाराजा, आता बघा तो क्षण ज्याची आम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होतो मगाचपासून. आता आमची नम्रता अधिकृतपणे आमच्या घरची लक्ष्मी झाली. हो, आता आमच्या नम्रताची बारी. तिनं पण हसत मुखाने संकेतच्या बोटात अंगठी घातली. आणि जन्मांतरासाठी हो म्हणून सांगून टाकलं. हा, दोघांचे चेहरे बघा कसे खुललेत, गोड हसतायत एकमेकांना चोरून बघत. दोन्ही बाजूंच्या नातेवाईकांमध्ये आनंदाचा पूर आलाय जणू. हे मामी आणि हे मामा, ही वरमाई आणि हे यजमान. आणि आता आपले जे ह्या पिक्चरचे म्हणजे आपले जे एंगेजमेंट चालू आहे त्याचे हिरो हिरोईन कोण होते तर हा आहे आपला संकेत आणि ही आहे त्याची बेटर ऑफ नम्रता जी होणार आहे. आता नम्रता तू उखाणा घेतला आहेस, आता मालवणी असूनही नाही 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 करता तर आता हे का मालवणी भाषेतच उखाणं होऊन जाऊ नये. तुझं आडनाव हा आता ती तयार नाहीये म्हणजे तरी पण चल तिचं नाव आणि आडनाव सांगू शकते, माहेरची ओळख. माझं नाव नम्रता विजय वारम. पोरग्या जेवला नाही, आवाज नाही, संकेत आवाज वाढव. मीरा रोडला राहते. हा, मीरा रोडला राहते. आणि तुमचं हे लव्ह मॅरेज आहे की अरेंज Arrange आहे? marriage. आणि कधी बघितलं? तरी एक दीड महिना झाला. 1.5 महिन्यापासून ओळख आहे. अंगठ्या बदलून झाल्या आणि आता नाटक घट्ट झालं. मग तोंड गोड केल्याशिवाय कसं चालताला. आधी दोघांनी एकमेकांक पेढे भरवले आणि तोंड गोड केल्याने. त्यानंतर आजच्या या मॉडर्न कोकणी साखरपुड्यात खास केक कटिंगचं सोहळं पार पाडलो. हा, केक कापून एकमेकांना भरवताना हा गोडवा त्यांच्या संपूर्ण आयुष्यात असंच कायम राहावाने ही देवाचरणी प्रार्थना. आता वेळ झाली हा पोटाची पूजा करण्याची. हो, म्हणजे मालवणी जेवणाचा आस्वाद घ्यायची. हो, आणि आता जरा इकडे बघा. अंगठ्या घालून झाल्यावर आमच्या या नवीन जोडपीचं रूप कसं खुललंय बघा. 2 मनांची 2 कुटुंबांची ही रेशीमगाठ आज अगदी घट्ट पक्की झाली आहे. दोघांच्या बोटात चमकणाऱ्या या अंगठ्या सांगतायत की आता आमची नम्रता अधिकृतपणे आमच्या बागवे घराण्याची लक्ष्मी झाली. हो, जरा दोघांचे चेहरे बघा, काय गोड असतायत. अगदी मेड फॉर ईच अदर जोडी दिसते. तुम्हाला ही जोडी कशी वाटली ती खाली कमेंट करून सांगा. चला, साखरपुड्याचे सगळे मुख्य विधी तर आनंदी आनंदात पार पडले आणि थाटामाटात सुद्धा. हा, Dance me to the other side, and from there we can fly. शेवटचो आणि महत्वाचो विधी तर रवलोच. तुमका सांगाचो तो कोणतो माहिती हा,
पोशे मारण्याचं. आपल्या दोन्ही हातात म्हणजे त्याला म्हणतात पोशा, त्या दोन्ही हातान जेवढे तांदूळला घेत ना तेवढे दुसऱ्या परातीमध्ये त्या टाकतात. आणि असं म्हणतात या पोशे मारण्यामुळे नववधू आपल्या नवीन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनधान्य घेऊन येतात. आमची वहिनी छोटी वहिनी खूप छान आहे. तुला लग्नाच्या नाही, साखरपुड्याच्या. आणि गणपत तुला पण अजून काही तुला उखाणा घ्यायचा आहे तो पण नाही म्हणणार आहे. भाज्या झाल्या आता महाग, आता भाज्या नाही घ्यायच्या. तर आता ओळख पटकन ओळख. या संकेतचा मोठा आहे पुन्हा. हा. त्याच्यानंतर हे पण आमचे कोण आहेत सांगा? हा, जे आमची स्वतः सांगा हो, तिथे लक्षात राहत नाही कांगऱ्याला होतं. आमचे भाऊजी, त्याच्यानंतर हे आमचे दीर भाऊ, हा, त्याच्यानंतर हे पण आमचे दीर भाऊजी, हा. हे पण एक आमची फॅमिली खूप मोठी फॅमिली आहे. सख्खे खाली बसले. अरे सोबत माझी engagement आहे, माझी ओळख झाली. मामा मामींची ओळख झालेली आहे. त्याच्यानंतर यांची ओळख. आमची ननंदबाई दुसरी नंदनबाई आम्हाला नंदबाई इथे आहे. ही ननंदबाई. हे बघा इकडे आहे. या आमच्या सगळ्या तावा. या पण नंदनबाई. जाऊ नका इथेच राहा नाही तर झालं. आणि आपण माझ्या सासूबाईचा बहीण म्हणजे आमच्या मावशी. अशा प्रकारे आमचा हा पूर्ण परबानी बागवे परिवार. माझं आमच्या सासूचं माहेर आहे, त्याची आम्ही तुम्हाला ओळख करून देऊ. मी अर्णव बागवे. हा पण आमच्या ओळखीचा बंधू हा. त्या दिवशी आम्ही गेलेलो. हा नवीन दादा चाललाय. हा नवीन दादा चाललेला आहे. आलीच नाहीत वरती, इथून वर यायचं ना. वरती यायचं ना. हर्षित बागवे. ही आमची छोटी अन्वी, अन्वी सटम. कस्तुरी. आणि ही नाव सांग. सौम्या. हा, अशा प्रकारे आपल्या बागवे फॅमिलीचं ओळख आपण करून दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लग्नाच्या व्हिडिओची वाट बघा. खाली कमेंट करा, शुभेच्छा द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.